समर्थ फर्निचर अँड मॉल, खास तुमच्या सोनुलीसाठी आम्ही घेऊन आलो आहोत मनापासून बनवलेल्या फर्निचरचा भव्य मॉल. 18 डिसेंबर 2019 ते 18 जानेवारी 2020 पर्यंत भव्य ऑफर. या कालावधीमध्ये बुकिंग होणाऱ्या दोन विजेत्या जोडप्यांना सिंगापूर ट्रिप अगदी फ्री. मग वाट कसली बघताय, आजच बुकिंग करा आपल्या सोनुलीचा फर्निचर बस्ता आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच संपर्क साधा समर्थ फर्निचर अँड मॉल, फ्लोरा टाउनशिप समोर सह्याद्री मोटर शेजारी घुलेवाडी, 92 84 25 76 19 आणि 95 52 75 17 27. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून अहमदनगर प्रेस क्लबच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कारानं ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक यशवंतराव गडाख यांचा गौरव करण्यात आला, तर उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जगन्नाथ भोर, आदर्श व्यावसायिक प्रदीप शेठ गांधी, उत्कृष्ट वैद्यकीय सेवा देणारे नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, आदर्श उत्कृष्ट सरपंच ढवळपुरीचे डॉक्टर राजेश भनगडे, आदर्श कृतिशील शाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा खांडके, स्वर्गीय भास्करराव डिक्कर गतिपत्र पुरस्कार साप्ताहिक मखदूम उर्दूचे अबिद खान दुलेखान यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक अरुण खोरे, आमदार प्राजक्त तनपुरे, महापौर बाबासाहेब वाकळे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर पाटील, जिल्हा परिषद सीईओ शिवराज पाटील, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सुभाष गुंदेचा, जिल्हा माहिती अधिकारी दीपक चव्हाण, पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांची उपस्थिती होती. जीवन गौरव पुरस्कारासाठी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. निवड केली ती सुद्धा एक मताने केली. मला अनेक पुरस्कार मिळाले पण विशेषतः पत्रकारांनी पुरस्कार देणं, पत्रकार सहसा कोणाबद्दल चांगलं बोलत नाही, चांगलं लिहित नाही, लिहिलं तर त्याच्यामध्ये थोडी खोश ठेवतात. काही पत्रकार मित्र हसू नाही देत पाहिजे पण या सगळ्या याच्यामध्ये हा पुरस्कार महत्वाचा आहे, कारण समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत, ज्या व्यक्ती आहेत, त्यांचा सन्मान करावा, त्यांच्याबद्दल 2 शब्द चांगले बोलावेत, त्यांच्याबद्दल चांगलं लिहावं, यातूनच समाज पुढे जात असतो. की कुठल्याही समाजामध्ये जर 2 ऑप्शन असतील की जिथे मीडिया नाही आहे आणि जिथे मीडिया आहे पण त्याची आहे, तो मग मी जे आहे तो समाज प्रिफर करणार ज्याच्यामध्ये मीडिया आहे, ज्याच्यामध्ये पत्रकार जे आहे त्यांचे काम जे आहे ते करत आहेत. कारण की कुठल्याही समाजामध्ये एक कम्युनिकेशन जो असते, लोकांना जेव्हा इन्फॉर्म्ड चॉईस, ज्याला म्हणतात की राईट फ्रीडम आहे, फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन, राईट टू इन्फॉर्मेशन, हे सर्व जे गोष्टी आली आहेत आमची संविधानाच्या माध्यमातून, तो त्याच्यामध्ये जेव्हा लोकांना एक इन्फॉर्म्ड चॉईस जी आहे ते द्यायची असेल किंवा घ्यायची असेल, तो त्याच्यासाठी त्यांना जे इन्फॉर्मेशन मिळणे जे आहे ते खूप महत्त्वाचे आहे. त्यांचे आजूबाजूला जी काही घटना घडत आहे ती घटनाबद्दल त्यांना जाणकारी होणे जे आहे ते खूप महत्त्वाची आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटते तो जो प्रेस आहे, मीडिया आहे, त्याची जी प्रासंगिकता आहे ते कधीही नाकारता येत नाही. माझ्यानंतर जे आहे बऱ्याच इथे विचारवंत आहेत, ते त्यांचे मत मांडतीलच, पण मी सर्वप्रथम तो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंतीबद्दल सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना या निमित्ताने जे आहे त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी जे आहे मला या पुरस्कारासाठी त्यांनी पात्र समजला. आणि मी तुम्हाला सुद्धा आश्वासन देतो की या पुरस्काराच्या माध्यमातून जे काही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवले आहे, जे काही मला प्रेरणा मिळाली आहे, हे जे आहे मी पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा असेच काही काम करायचे प्रयत्न करेन. खरं तर पत्रकारिता क्षेत्रामध्ये विविध पुरस्कार प्राप्त पत्रकार, त्याचबरोबर या गेल्या वर्षभरामध्ये ज्या ज्या दैनिकांच्या प्रतिनिधींनी चांगली कामगिरी केली अशा सर्व दैनिकांच्या संपादकांच्या शिफारशीनुसार सर्व दैनिकांच्या प्रतिनिधींचा या ठिकाणी बेस्ट रिपोर्टर देऊन सन्मान देऊन पुरस्कार देऊन आपण सन्मान केलेला आहे. त्याच जोडीने सामाजिक उत्तरदायित्व जपणाऱ्या समाजातील विविध घटकांचा गौरव करताना ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक यशवंतराव गडाख साहेब
यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी प्रेस क्लबच्या वतीने सन्मानित करण्यात आलं. त्या जोडीने विविध क्षेत्रातील मान्यवर जे आहेत, डॉक्टर बाबूसाहेब कांडेकर, प्रदीप शेठ गांधी, ज्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेश भनगडे सरपंच म्हणून या गावात काम करतायत, त्याचबरोबर एका शाळेचा आपण या ठिकाणी सन्मान केला, खांडके जिल्हा परिषद शाळा खांडकेचा. आणि हे सर्व करत असताना पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान ज्यांचं राहिलं, असे भास्करराव डिक्कर, या डिक्कर सरांचं गतिपत्र नावाचं साप्ताहिक होतं, त्यांनी ते अत्यंत प्रतिकूल परिस्थिती चालवलं, 3 वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं, परंतु भास्करावांच्या स्मृती कायम राहाव्यात या उद्देशाने जिल्ह्यातून प्रकाशित होणाऱ्या एका साप्ताहिकाच्या संपादकाचा गौरव झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका कार्यकारिणींनी घेतली. आणि मखदूम नावाचं उर्दू साप्ताहिक नगरमधून जे प्रकाशित होतं, त्या मखदूम साप्ताहिकाचे जे संपादक आहेत अबिद खान दुले खान, यांना राज्य शासनाचा नुकताच पुरस्कारही मिळालेला आहे. आणि आज समाजामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अबिद खान यांचं असणारं काम या पार्श्वभूमीवर आणि भास्करराव डिक्कर यांनी चालवलेलं गतिपत्र साप्ताहिक याचा एकूण विचार करून गतिपत्र पुरस्कार म्हणून भास्करराव डिक्कर गतिपत्र पुरस्कार यावर्षीपासून प्रेस क्लबने सुरू केलेला आहे आणि तो पुरस्कार अबिद खान यांना प्रदान करण्यात आलेला आहे. बेस्ट रिपोर्टर ऑफ द इयर 2020 पुरस्कार सकाळचे दीपक रोकडे, लोकमतचे अण्णासाहेब नवथर, पुण्यनगरीचे समीर दानी, दिव्य मराठीचे दीपक कांबळे, पुढारीचे मयूर मेहता, महाराष्ट्र टाइम्सचे अशोक परुडे, सार्वमतचे बद्रीनारायण वडणे, प्रभातचे रवी कदम, लोकसत्ताचे मोहिनीराज लहाडे, सामनाचे मिलिंद देखणे, केसरीचे दिलीप वाघमारे, नवा मराठाचे ललित गुंदेचा, समाचारचे भाऊसाहेब होळकर, नगर सह्याद्रीचे सुनील चोभे, नगर टाइम्सचे संदीप रोडे, अहमदनगर घडामोडीचे अमरीश धर्माधिकारी, नगर स्वातंत्र्यचे सुभाष स्वतंत्र, मराठवाडा केसरीचे प्रशांत पाटोळे, नवाकाळचे निशांत दातीर, लोकमंथनचे अशोक सोनवणे, प्रेस क्लब फोटोग्राफर अनिल शहा, जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सुशील थोरात, एटीव्ही न्यूज चॅनलचे अमीर सय्यद यांचा हे पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. अहमदनगर प्रेस क्लबच्या वतीने आज पत्रकार दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. खूप छान हा कार्यक्रम झाला. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आणि वर्षभर ज्या पत्रकारांनी चांगलं काम केलं त्यांनाही बेस्ट रिपोर्टर हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. 6 जानेवारी या दर्पण दिन पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सर्व जिल्ह्यातील पत्रकार बांधवांना व त्यामध्ये काम करणाऱ्या सर्व मीडियाला शुभेच्छा. दीपक कासवासह शुभम पाचरणे, सी न्यूज मराठी, अहमदनगर.